रेकॉर्डिंग ऑन करते. मग श्रीला प्रभुपाद म्हणतात हो, की म्हणजे 10वा अध्याय आपण हा केला त्याच्या संदर्भातच, पण प्रभुपादांनी खूप छान लिहून ठेवलंय, की कधी-कधी बघा मन आपलं कधीतरी निराश झालंय, उदास झालंय. आपल्याला कधी-कधी अध्ययन वर्गालाही यायचं नाहीये किंवा भगवद्गीता वाचायची नाहीये. मग जे काही नित्य उपक्रम आहेत, नित्य दिनक्रम आहेत तेही करायचे नाहीयेत. मन असं उदास आहे, निराश आहे. परंतु बघा, काय करतो अशा वेळेला आपण? मला चॅटमध्ये थोडंसं हलवते तुम्हाला, म्हणजे थोडीशी उत्तरं पण द्या आणि थोडंसं सांगा पण. मी सगळ्यांना अनम्यूट ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बोलूही शकता माझ्याशी. जास्त जण नाही आहोत आपण. तर तुम्ही बोलूही शकता. मग काय वाटतं हो तुम्हाला? कधी-कधी असं मन कुणाचं अहो मन आहे हो शेवटी. आणि त्यावेळेला असं मग काय करता अशा वेळेला तुम्ही? प्रभुपादांनी खूप छान लिहिलंय त्याच्यावर आणि तेच मला तुमच्याशी बोलावसं वाटलं. पण त्याआधी तुमच्याकडून ऐकावसं वाटेल, की तुम्हाला काय वाटतं अशा वेळेला? जवळच्या माणसाशी आपण बोलतो अशा वेळेस. जवळच्या माणसाशी, बरोबर, गुरुशी बरोबर. किंवा अजून? गुरुला. गुरुला, बरोबर. आणि आणि काय करावंसं वाटतं? खूप छान, हरकत नाही. खूप छान तुमची मतं दिलीत तुम्ही. तर अशा वेळेला प्रभुपाद म्हणतात बघा, मन उदास आहे आणि काहीच आपल्याला करण्याची इच्छा नाही. आपण जर देवळात जाऊन बसलो, बघा देवळातलं वातावरण कसं असतं. मग जसं म्हटलं गुरुचं किंवा नामस्मरण करणं, पण नामस्मरण सुद्धा नाही करता चॅन्टिंग पण नाही, कारण मन असं विचलित होत असतं. मग जर देवळात जाऊन बसलं आणि त्या देवळामध्ये भगवंताच्या मूर्तीकडे फक्त एकटक बघितलं आणि फक्त असं निरीक्षण केलं भगवंतांचं, पूर्णपणे भगवंतांना अगदी आपण म्हणतो ना, भगवंतांचं दर्शन घेणं, की अगदी अलंकारांनी युक्त अशी ती मूर्ती असते भगवंतांची आणि त्याच्याकडे बघितल्यावर बऱ्याचदा तुम्हाला पण असे अनुभव येतील, की आपण गळागळा रडायला लागतो हो कधी-कधी. अक्षरशः आपल्या मनातल्या भावना आपण भगवंताशी बोलतो आहोत का आपल्या मनातल्या भावना आपण सांगतो आहोत भगवंतांना, इतकं कधी-कधी असतं. असं होतं का हो तुमच्या कोणाबरोबर? असा अनुभव येतो तुम्हाला कधी? की आपण वातावरणात त्या गेलो आहोत आणि आपण म्हणतो, की जेव्हा देवळातलं ते वातावरण असतं, इतक्या पॉझिटिव्ह वाइब्स असतात, इतकं ते पूर्ण वातावरणच इतकं वेगळं असतं, की निश्चित असं वाटतं का हो तुम्हाला कोणाला? कधी अनुभव आलाय तुम्हाला? सांगू शकाल? हरे कृष्ण. माताजी मंदिरात नाही, पण घरी जर एखाद्या वेळेस खूप आपण टेन्शनमध्ये असलो आणि परमेश्वराचं डोळ्यासमोर ठेवून केलं, तर तेव्हा येतं पाणी. हो ना. अगदी, अगदी बरोबर. देऊळ का म्हटलं मी? कारण एक वातावरण निश्चितच घरामध्येही तेवढ्या आपल्या देवघरामध्ये वाइब्स असतात. आपल्या घरामध्ये जितकं आपण पॉझिटिव्ह वातावरण आणि जसं मी म्हटलं आणि तेच कुठेतरी शेअर करायचा उद्देश आहे, की मग जेव्हा भगवंतांकडे पूर्ण निरीक्षण केलं जातं, अगदी भगवंतांना त्यांच्या अलंकारासहित सगळं निरीक्षण केलं जातं, तेव्हा आपण भगवंतांकडे बघितल्यावरच ती उदासीनता, तो निराशपणा कधी-कधी निघून जातो. आणि याचं कारण आपण कसं बघितलं बघा, की मग भगवंतांनी जे अलंकार घातलेले आहेत, भगवंतांच्या गळ्यामध्ये जो कौस्तुभाचा अलंकार असतो, मग तो कौस्तुभाच्या अलंकाराला तो अलंकार घातलाय कोणी? त्यामुळे सुद्धा ते इतकं तेज आलेलं असतं. म्हणजे भगवंतांच्या मूर्तीला तर तेज येतं, परंतु त्या दागिन्याला तितकं तेज येतं. अहो, आपण जेव्हा लग्न समारंभाला जातो बघा, आपण हे दागिने घातलेत, बांगड्या घातल्यात, कानातलं घातलंय, गळ्यातलं घातलंय, तेव्हा मग आपण लगेच आरशात बघतो आणि आपल्याला वाटतं, "अरे वाह! आपण खूप छान दिसतोय." कारण त्या दागिन्यांनी कुठेतरी आपल्याला एक वेगळा लूक मिळालेला असतो आणि वेगळं एक दिसायला वाटत असतं. आणि म्हणूनच पण तेच भगवंतांच्या बाबतीत काय तर ते दागिने तितके उठून म्हणजे त्या दागिन्यांचं एवढं भाग्य, की जे भगवंतांवर अलंकारित झालेत, भगवंतांवर जे अ, अ, ज्यांना घातलेलं आहे आणि अशा प्रकारे ज्या विभूती आणि हे भगवंतांचं ऐश्वर्य हो. आणि त्याच ऐश्वर्याला आपण बघितलं. जे 10व्या अध्यायामध्ये आपण बघितलं, ते भगवंतांचं तेच ऐश्वर्य आपण बघितले. त्याच विभूती ज्या भगवंत म्हणाले, की "ह्या माझ्या सूचक अभिव्यक्ती आहेत." मग अनंत आहे हो, अमाप आहे भगवंतांचं जे ऐश्वर्य आहे. परंतु त्यातल्या आपण ज्या सूचक अभिव्यक्ती बघितलेल्या आहेत ना, ज्या सूचक अभिव्यक्ती भगवंत म्हणाले या शेवटी भगवंत सांगतायत हो अर्जुनाला 10व्याही अध्यायात, की मग या सगळ्या अभिव्यक्तींची, या सगळ्या ऐश्वर्याची काय गरज आहे बघायला? जिथे मी अख्ख्या विश्वाला, संपूर्ण विश्वाला एका अंशातून ज्या
प्रत्येक आत्म्याला बरोबर परमात्म्याचा निवास असतो, ज्या प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये परमात्मा निवास करतो, अशा मी एका अंशातून सगळं विश्व व्यापलेलं आहे. मग काय ऐश्वर्याची गरज आहे तुला बघण्याची, असं भगवंत म्हणालेले आहेत अर्जुनाला. आणि मग अर्जुनाने मग काय काय या विभूती सांगण्याची भगवंतांना, कारण जे कुणालाच माहिती नाहीये. जे आपण बघितलं की मग जे सप्तऋषी आहेत, 4 महर्षीगण आहेत, या सगळ्यांची उत्पत्ती निर्मिती जरी भगवंतांपासून झालेली असली तरी त्यांना भगवंतांचं मूळ माहित नाहीये. जे देवी देवता जे अत्यंत त्यांना एक्झॉल्टिक म्हटलंय की जे अत्यंत भगवंतांच्या निकट असे आणि ते इतके शुद्ध, म्हणजे ज्यांचं आपण म्हणू ना एक्झॉल्टेड, म्हणजे इतकं तप आणि अ, तितक्या त्यांची पात्रता असते आणि तितके ते खूप जवळचे असतात भगवंतांना. आणि ज्यांचा अवशेष मग ज्याची आज आपण ज्या विश्वरूप दर्शनामध्ये बघणार आहोत, की ज्या देवी देवतांचा आणि सर्वांचा समावेश भगवंतांमध्ये झालेला आहे. ज्या ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती केलेली आहे, ज्या शिवांचा या सर्वांचा समावेश भगवंतांमध्ये आहे. आणि त्यालाच आपण आज बघणार आहोत. ज्या अधिदैव बघा 8व्या अध्यायामध्ये आपण ज्या संज्ञा बघितल्या. मग अधिदैव म्हणजे काय? अ, यज्ञ म्हणजे काय? अधिभूत म्हणजे काय? अधिभूत हे भौतिक प्रकृती आहे. अधिदैव म्हणजे जे विराट रूप भगवंतांचं आहे आणि तेच विराट रूप या अधिविश्वाचं, अधियज्ञ म्हणजे जो यज्ञाचा अधिष्ठाता आपण अधिदैव, ते रूप आपण या विश्वरूप दर्शनामध्ये आज बघणार आहोत. आणि जिथे त्या 10व्या अध्यायामध्ये आपण जाणलं की चतुश्लोकी गीता, जिथे संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, मग ज्या संबंधातून आपण भगवंतांना बघितलंय की ज्या भगवंतांशी जो निकट संबंध, मग ज्या चांभार आणि ब्राह्मणाची गोष्ट, इतकी सुंदर कथा की जी भिडते आपल्या हृदयाला हो, की तो चांभार इतक्या प्रेममय भावनेने, की जो भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन झालेला आहे, की जो म्हणतो की का शक्य नाहीये हे, ज्या भगवंतांना सर्व शक्य आहे त्यांना हे का शक्य असू नये. आणि म्हणूनच इतका दृढ विश्वास, इतकी श्रद्धा, इतकं प्रेम त्या भगवंतांवर आहे. आणि म्हणूनच ती प्रेमाची पातळी, ज्या भक्तीच्या टप्प्यावरून श्रद्धा महत्वाची हो. श्रद्धा जिथे असेल तिथे नक्कीच मनुष्य त्या भगवंतांच्या प्रेमामध्ये, भक्तीमध्ये स्वतःला पूर्णपणे झोकून देऊ शकतो. कारण तो विश्वास आहे, ती श्रद्धा आहे. ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण घेतो, स्थिताधीर मुनी जे आहेत, ज्यांनी नामस्मरणाशिवाय काय केलं हो? नारायण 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 नारायण. आणि मग ज्या हिरण्यकश्यपूसाठी हिरण्यकश्यपूचा नाश केलेला आहे, ज्यांनी वध केलेला आहे, त्या नृसिंहाचं त्या खांबातून प्रकट होणं, हे फक्त भक्ताचाच कुठेतरी रक्षण करण्यासाठी आणि त्या भक्ताच्याच भक्तीमुळे, या भक्ताची भक्ती आणि हा भक्तच भगवंतांना विशेष आहे हो. जसं आपण बघितलं आधीच्याही अध्यायांमध्ये, योगक्षेमम वहाम्यहम्, मग जे आहे ते भगवंत नक्कीच त्याचं रक्षण करणार आहेत. त्या भक्तीचा प्रिझर्व्ह करणार आहे, त्या भक्तीचं रक्षण करणार आहे. अशा या चतुश्लोकी गीतेतून आपण त्या संबंध, मग अभ्युदय काय आहे, मग ज्या संकीर्तनातून सततम कीर्तयंतो माम, की कशा प्रकारे मग प्रभुपादांनी अनेक कीर्तनाचे, आणि किती आपण बघितलं की मनावर इतका निर्मळ आनंद हो प्रत्येकाच्या, की जे आपण टीव्ही बघायला बसून काहीतरी ढाण ढोंग आणि काहीतरी या सगळ्या भौतिक जगामधल्या काहीतरी आपल्याला बनवायला बसलेले असतात हो. कुठल्या तरी सिरियल दाखवतात, कुठले तरी विषय घेतात आणि आपल्याला फक्त त्याच्यामध्ये काहीतरी ज्ञान देतोय असं काहीतरी, पण कसलं काय हो, सगळं ते स्क्रिप्चर्ड असतं आणि सगळ्या गोष्टी फक्त आपल्याला कुठेतरी तिथे रमवून ठेवण्यासाठी असतात. मग ते रमवून आहे, परंतु कुठेतरी त्याला काहीच आपण म्हणतो ना, त्याचा कशाची तुलना, म्हणजे जे भगवंतांचं ज्ञान आहे, हेच तुम्ही संकीर्तनामध्ये किंवा या सत्संगामध्ये जेव्हा बसता आणि जसं भगवंतांनी जसं प्रभुपादांचं आपण कीर्तन ऐकलं, तो जो मनावर निर्मळ आनंद असतो, तो मिळतो का हो तुम्हाला बातम्या वाचून आणि हे सगळं टीव्हीवरच्या बातम्या बघून? हे ते तर खूप निराशा असते हो त्याच्यामध्ये. हे सगळं कुठेतरी निराशाजनक, त्या मनाला आधीच निराशा, त्या कोविडमध्ये आपण बघितलं, इतकं पॅन्डेमिकमध्ये प्रत्येक मनुष्य इतका ग्रासलेला होता, चिंताग्रस्त होता. कारण नक्की काय होतं याचीच कल्पना होती हो. 2 वर्ष अहो, थोडे नाही हो, 2 वर्ष काढलीत आपण. मग याच्यामध्ये असंख्य, असंख्य आपल्याला वेगवेगळे क्षण उपभोगायला मिळालेले आहेत.
खूप लोक, खूप आप्त लोक सोडून गेली बऱ्याच जणांना. कारण बऱ्याच आपण या सगळ्या गोष्टीचा जेव्हा ऐकायचो तेव्हा मनाला खूप त्रास व्हायचा आणि मनाला की काय नक्की चालू आहे याचा. आणि ह्या सगळ्यामध्ये ती मीडिया, सगळ्या त्या बातम्या, सगळे ते पेपर हे ते काय करत होते हो? कुठेतरी जेव्हा मनाला शांती द्यायची, कुठेतरी मनाचं सांत्वन करण्याऐवजी त्याच्यामध्ये तेल ओततायत हो आगीमध्ये. आणि कुठेतरी त्या बातम्यांनी मनातलं संभ्रम अजून वाढवला जातोय. काय मिळतंय याच्यामध्ये? या सगळ्या भौतिक जगामध्ये मग भगवंत तेच म्हणतायत. भौतिक जगामध्ये जगायचंय हो. भौतिक जगामध्ये सगळा उपभोगही घ्यायचा आहे. आपण आयुष्य बघितलं काय असतं हो या पॅन्डेमिकमध्ये. जगणं काय असतं हे आपल्याला कळलंय. आपण जगायला नव्याने शिकलोय मला वाटतं. प्रत्येक जण नव्याने जगायला शिकलेला आहे या पॅन्डेमिक नंतर. कारण काय असतं इतके वर्ष फक्त ऐकलं होतं. पण जेव्हा 2 वर्ष आपण प्रत्यक्ष ते अनुभवलं तेव्हा ते कळलं हो जवळून बघितल्यावर काय असतं. आणि त्याचे चटके बघितलेले आहेत सगळ्यांनी खरोखर. आणि म्हणूनच भौतिक जगामध्ये या आपल्याला हेच जाणायचंय. भगवंत म्हणतायत सगळ्याचा उपभोग घे जग पण कृष्णाशिवाय. मग ती भावना कुठे? ती कृतज्ञतेची भावना कुठे? आणि म्हणूनच ती भावना अत्यंत महत्वाची आहे. ती भावना जपणं अत्यंत महत्वाचं आहे. सगळं करायचंय हो. म्हणूनच कर्माला भगवंतांनी कुठेच नाकारलेलं नाहीये. कर्म संन्यास घ्यायचाच नाहीये. ज्या आधीच्या अध्यायांपासून मी थोडंसं कुठेतरी रिव्हिजन करतेय. कारण या सगळ्याचा उल्लेख कुठेतरी येतो. आजचा अध्याय तर खूप सुंदर आपल्याला जाणायचं आहे. आणि म्हणूनच आता आपल्याला जाणायचंय की का विश्वरूप दर्शन दाखवलं. मग 10व्या अध्यायामध्येच भगवंतांना अर्जुन म्हणाले होते की माझा पूर्णपणे मोह नष्ट झालेला आहे. मला मला कुठेतरी त्याच संदर्भात पण मला माझ्या मनातला संभ्रम दूर झालेला आहे. परंतु मग विभूती दाखवल्यानंतरही अर्जुनाला काय प्रश्न पडतो की या विभूती सगळ्या की विभूती दाखवण्याआधी सॉरी की मग तुम्ही कुठे तुला बघू आणि कुठे तुझं नामस्मरण करू. या दृष्टीने त्यांनी त्या विभूती दाखवण्याचा उपदेश विनंती केलेली आहे भगवंतांना. मग हा अप्रोच सुद्धा बघा किती महत्वाचा आहे. गुरु शिष्यांचा अप्रोच किती महत्वाचा आहे. तो गुरु शिष्यांना कसं सांगतो सॉरी. आणि मग शिष्य कसा गुरुला अप्रोच होतोय की कशा प्रकारे मग मी हे करतोय, मला हे मी एवढे 16 माळा केल्या आहेत, मी एवढा 4 हे सगळे नियम पाळतोय, मी कांदा लसूण खात नाही, मी हो त्यो मी हे सगळं करतोय तर मला हे मिळालंच पाहिजे. हा कुठला अहंकारीपणा. मग तो मीच गेला नाही हो अजून. मग तिथे अर्जुनाचा हा अप्रोच पण खूप महत्वाचा आहे की कशा प्रकारे तो गुरूंना विनंती करतो. आणि म्हणूनच या सगळ्याचं जे खूप चतुश्लोकी गीता सगळ्यांनी 10वा अध्याय पण पुन्हा निश्चितच त्याचं स्मरण करा. ती चतुश्लोकी गीता संस्मरित करायचा प्रयत्न करा. सगळ्यांनी पाठांतर केलं तर खूप छान आहे. असा प्रयत्न करा सगळ्यांनी अध्यायाचे जे श्लोक आहेत त्याचं पठणाचे वर्ग ऐकावे. आणि निश्चितच त्या कानावर पडून पडून तुम्हाला सगळ्यांना त्याची नक्कीच सवय होईल आणि तुम्हाला निश्चितच ते हळूहळू येईल. मग ह्याला कुठेतरी ते जे संधी असतात की आता माताजींनी वाचलं की हा अध्यायामध्ये बरेचसे 4-4 ओळींचे श्लोक आहेत. पण हे सगळं येईल कुठेतरी प्रयत्नांनी येईल निश्चित. तर अशा या 11व्या अध्यायावरती आपण जातो आहोत आता. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परम गुह्यमध्यात्मसन्नितं यत्पयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, या परम गुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे काही ज्ञान अर्जुनाने आतापर्यंत घेतलं आहे की जे परम गुह्य गुह्य ज्ञान, गुह्यतम ज्ञान, परम गुह्य, राजगुह्य ज्ञान या सगळ्याचं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. आणि हे सगळं जेव्हा अर्जुनाने आत्मसात केलंय, जेव्हा ऐकलेलं आहे, या सगळ्या गोष्टी ऐकून त्या विषयांबद्दल जे काही उपदेश दिलेले आहेत भगवंतांनी, या आध्यात्मिक विषयांबद्दलच्या उपदेशातून अर्जुनाचा मोह कुठेतरी नष्ट झालेला आहे. कारण मनामध्ये जी 5 कारणं होती बघा, की कुठेतरी दया आहे, करुणा आहे, मग तो पाप करण्याचा कुठेतरी स्वतःवरतीच आरोप लादायचा आहे. कारण आपण ती मनामध्ये ती भावना कुठेतरी केली आहे. आनंद नाही हे आपण कुठेतरी म्हणतोय. मग त्या पारिवारिक परंपरेला आपण धोका निर्माण करतोय. हे सगळे विचार एकमेक मनामध्ये साठवून कुठेतरी संभ्रमित होणं आणि असमंजस होणं हे पहिल्या अध्यायात आपण बघितलं. आणि म्हणूनच आता तो अर्जुन म्हणतोय भगवंतांना की माझा मोह नष्ट झालेला आहे. हरे कृष्ण माताजी. आज वाचायला पुष्कळ आहे त्यामुळे सुनैना माताजी, स्वाती माताजी तुम्ही मिळून वाचा.
11व्या अध्यायात वाचायला पुष्कळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 11.2 हे कमलनयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकलं आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. 11.3 हे पुरुषोत्तमा, हे परमेश्वरा, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. 11.4 हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंतांना अर्जुन म्हणतायत, हे कमलनयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल बघा की ज्या दुसऱ्या अध्यायापासून आपण शरीर आणि आत्मा याच्यातली संलग्नता, मग तो सांख्य योग, बुद्धी योग आणि या संदर्भात जे काही संलग्नता आहे, आणि मग या आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे. हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो. आणि मग ज्या उत्पत्तीविषयी आपण जाणलेलं आहे, जी अपरा शक्ती जाणलेली आहे, कशा प्रकारे या अपरा शक्ती आणि अपरा शक्तीमध्ये आपण ही पराशक्तीतली ही जी सजीव जे जीव आहेत त्यांना कुठेतरी त्या मध्य रेषेवरती असून सुद्धा मग त्यांना ठरवायचंय की आपल्याला त्या भौतिक जगामध्ये कुठेतरी ते उपभोगत राहायचंय, त्या मायेच्या बंधनांमध्ये अडकून राहायचंय, का मग आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला उन्नत करायचं आहे. आणि या सगळ्यातून अर्जुनाच्या मनातला हा मोह आहे तो नष्ट होतोय, कारण हे ज्ञान मिळतंय. हे ज्ञानच महत्वाचं आहे. हो, मग त्या ज्ञानाचं आचरण हे तितकंच महत्वाचं आहे. नुसतं ज्ञान घेऊन, पुस्तकी ज्ञान घेऊन त्या ज्ञानाला गंज चढेल हो, पण ते ज्ञान आपण म्हणतो ना की ज्ञानाला आचरणात आणा, त्या ज्ञानाचा प्रसार करा, त्या ज्ञानाला इतरांपर्यंत पण पोहोचवा, हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ते आचरण करणं, जे भगवंतांचं ज्ञान आपण उपदेश घेतो आहे ते आचरणात आणणं हे तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच अर्जुन भगवंतांना म्हणतायत की मला आता पूर्णपणे कल्पना आलेली आहे की कारणांचे कारण, परम तत्व तुम्ही आहात भगवंता. आणि म्हणूनच तुमचे मूळ जरी मी पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत मग कशा प्रकारे ही अपराशक्तीची पण तुम्ही निर्मिती केलेली आहे, आणि कशा प्रकारे तुम्ही या प्रकृतीमध्ये वावरताय, आणि कशा प्रकारे तुम्ही प्रविष्ट झालेले आहात. मग हा अप्रोच बघा, जो मी म्हटलं की जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते मला विश्वरूप दाखवू शकाल का, म्हणजे माझी तेवढी पात्रता आहे का, मी ते विश्वरूप बघू शकतो. जर असं असेल तर तुम्ही मला ते विश्वरूप नक्की दाखवा. कुठेतरी अर्जुन स्वतःला तितकं, मग मी श्रेष्ठ आहे, मी श्रेष्ठ धनुधर आहे, मी नरनारायणापैकी आहे, मी असं केलंय, मी तसं केलंय, मग तो मीच जर राहिला तर काय उपयोग. म्हणूनच भगवंतांचा तो उत्तम भक्त आहे, प्रिय सखा आहे. आणि म्हणूनच तो भगवंतांना विनंती करतोय की मला तुम्ही विश्वरूप दाखवा. आता बघा, का विश्वरूप दाखवायला सांगितलं हो अर्जुनाने, सांगाल कोणी मला, का विश्वरूपाची विनंती केली? हरे कृष्ण प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग का बरं अर्जुनाला वाटलं हो, का केली विनंती? भगवंतांना विचारता येते की तुला जर वाटत असेल तर तुम्ही मला तुमचं विश्वरूप दर्शन द्याल का हो, हे अर्जुन का विचारतायत? काय त्यांना वाटतंय की विश्वरूप दर्शन बघावं? प्रत्यक्ष उत्तर द्या. सगळ्यांना अनम्यूट ठेवलेलं आहे, तुम्ही नक्की सांगू शकता. बोला, प्रयत्न करा, कुठलंही काही चुकणार नाही. आणि चुकलं तरी मी आहे हो इथे दुरुस्ती करायला, तुम्हाला योग्य ते बरोबर काय आहे ते मी नक्की तुम्हाला सांगेन जर तुम्हाला वाटलं तरी. पण तुम्ही सगळे निश्चितच तुमचा अभ्यास करता आहात, तुम्ही प्रयत्न करू शकता, संवाद साधा. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं की मी सर्व चराचरात आहे, सर्व जीवात आहे, तर तू कसा आहेस हे मला बघायचंय, असे त्याला वाटले. की तू म्हणतो की सर्व बरोबर, ते तर आहेच. म्हणूनच की मला बघायचंय तू कसा या सृष्टीमध्ये प्रविष्ट झालेला आहेस, बरोबर, या प्रकृतीमध्ये. मग सगळ्यांना सुद्धा बघायला मिळेल. एक्झॅक्टली, अगदी बरोबर माताजी. आणि म्हणूनच मग या भौतिक जगामध्ये मग असं सांगायचंय, मग अर्जुनाने ती विनंती केली आहे त्याला कारणच अशी आहे की मग जे स्वतःला पुढे जाऊन, मग अर्जुनाचा संभ्रम तर दूर झालाय हो,
अर्जुनाचा मोह नष्ट झालेला आहे. इथेच भगवद्गीता संपली असती हो सगळी. काय करायची पुढे जाऊन भगवद्गीता? का करायचंय पुढचं ज्ञान? पण ते ज्ञान बघा किती आवश्यक आहे. हे तर भक्तियोगाचं ज्ञान आपण उद्यापर्यंत घेणारच आहोत, पण त्याच्याही पुढचं ज्ञान हे काय आवश्यक आहे? आणि आजचं हे विश्वरूप का दाखवायला सांगतंय? कारण जे कोणी पुढे जाऊन मग या भौतिक जगामध्ये हे जे मनुष्य आहेत ते स्वतःला दैवी समजतायत. हो, मी देव आहे हे जे कोणी समजणार आहेत त्यांना निश्चित अर्जुन सांगणार आहे की मग तुम्ही विश्वरूप दाखवा. मग जे कोणी तुम्हाला या भौतिक जगात म्हणतील मग तुम्ही विश्वरूप दाखवू शकता का? हे महत्वाचं आहे की जो उठून सांगेल की माझ्यामध्ये दैवी शक्ती आहेत, माझ्यामध्ये ह्यो आहे आणि त्यो आहे आणि मी देव आहे. मग मी देव आहे तर जसं आपण म्हणतो की वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी गोवर्धन पर्वत एका करंगळीवर उचललाय 7 दिवस, ज्याच्या खाली आपल्या आपल्या गोकुळवासियांचं सगळ्यांचं रक्षण केलेलं आहे. ज्या शिवांनी आपण आधी याच्या आधी म्हटलं की मग ह्या सगळ्याची कुठेतरी इमिटेट करू नका, कुठेतरी कॉपी करणं आपल्याला नाही येते बरोबर. ज्या शिवांनी मग जे विष प्राशन केलेलं आहे हे सगळं अहो एक थेंब विषाचा जरी घेतला तरी माणसाची अवस्था काय होईल हो? मग तिथे असं सगळं कॉपी करणं तर गोष्ट दूरची आहे. अनुकरण नाही करायचंय, अनुसरण या गोष्टींचं करायचंय. जे जे महात्म्य आहेत त्यांचं अनुसरण केलं जातं. परंतु मग पुढे जाऊन जे स्वतःला दैवी कुठेतरी समजणार आहेत त्यांना हे जाणवणं, त्यांना हे निश्चितच जाणलं पाहिजे की मग विश्वरूप आपण दाखवू शकतोय का? जे फक्त भगवंतांनी व ना ब्रह्मा शिव या कुठल्याही देवी देवतांनी नाही, तर हे विशिष्ट करून जे विष्णूंनी, जे भगवंतांनी, भगवान कृष्णांनी जे जे प्रत्यक्ष युद्धभूमीवर, प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती हे विश्वरूप दाखवलेलं आहे. मग अनेक शक्ती आहेत भगवंतांच्या. जसं आपण म्हणतोय की तिथेच बसलेत अर्जुनाच्या बाजूला, सारथ्य करतायत अर्जुनाच्या रथाचं, परंतु पाठीमागे तिथेच त्यांनी स्वतःच्या ज्या काही शक्ती आहेत त्या शक्तींच्या माध्यमातून तिथेच भगवंतांनी हे विश्वरूप दाखवलं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.5 श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा, अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्त्रावधी रूपे पहा. 11.7 हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे, परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग आश्चर्य पहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत मग ही सगळी कारणं आहेत. जसं मी म्हंटल की मग जे कोणी सांगतील की मला मी दैवी आहे, देव आहेत, त्या सगळ्यांना निश्चित हे सांगण्याची गरज आहे. त्यानंतर जे पूर्ण चराचर, मग सगळं चराचर ज्या ठिकाणी अर्जुनाला भगवंत दाखवणार आहेत त्यांनी कुठेतरी अर्जुनाचं मनोबल आणि मग जे तुला भविष्यात बघायचंय, जे तू वर्तमान काळात बघतो आहेस आणि जे भूतकाळात बघितले ते तुला एकाच ठिकाणी दिसणार आहे. आणि हे सगळं तुला का बघायचंय? कारण भगवंत अर्जुनाचं कुठेतरी मनोदौर्बल्य घालवून त्याचं मनोबल वाढवतं. आणि म्हणूनच ह्या सगळ्यांचा मग जे कोणी तू त्या शत्रूचा जो काही शत्रूशी तू लढणार आहे या सगळ्यांचा नाश झालेला आहे, सगळे मरण पावलेले आहेत, तू फक्त एक निमित्त बनणार आहेस. आणि म्हणूनच हे सांगून भगवंत अर्जुनाला सांगतायत की जे भविष्यामध्ये आहे ते सुद्धा तू इथे बघू शकणार आहेस. या सगळ्या गोष्टींचं कारण म्हणून भगवंतांनी हे विश्वरूप दाखवलेलं आहे. म्हणूनच मग अर्जुन जेव्हा म्हणतो की हे मला बघणं शक्य आहे का, तेव्हा भगवंत म्हणतायत की तू तुझ्या नुसत्या डोळ्यांनी ते बघू शकणार नाहीस, कारण इतकं प्रखर आहे. मग ती प्रखरताही पुढे वर्णन केलेली आहे की म्हणूनच मग ज्याप्रमाणे आपण एखादा पिक्चर 3D पिक्चर बघण्यासाठी जो सिनेमा जो चष्मा घातला जातो तिथे हा दाखवलेला आहे. आणि म्हणूनच सांगण्याचा उद्देश की कुठेतरी त्या प्रतिकात्मक उपमा दिलेली आहे. म्हणूनच सांगितलेलं आहे की मग भगवान त्याला दिव्य दृष्टी प्रदान करता आहेत. आता हे सगळं चाललंय कुरुक्षेत्रावर आणि जो सचिव आहे धृतराष्ट्रांचा, हे सगळं सचिव धृतराष्ट्रांना सांगतोय. जो संजय, ज्या संजयाला पिक्चर मध्ये आणलंय बघा, की मग संजय काय म्हणतायत, संजय उवाच एव मुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पदार्थात परमं रूपमैश्वरम्. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा बघा त्या धृतराष्ट्राकडे बघा, कसे भयभीत झालेले आहेत. मग नुसतं विश्वरूप जिथे सचिव त्यांचे सांगता आहेत की मग या प्रकारे बोलून भगवंतांनी अर्जुनाला आपलं विश्वरूप दाखवलेलं आहे. तिथे कुठेतरी त्या धृतराष्ट्रांच्या मनामध्ये बघा कपट आहे हो. विनाशकाले विपरीत बुद्धी. सगळ्या त्या भावाच्या मुलांना राज्य न देता आपल्याला सगळं ओरबाडून घ्यायचं आहे. आणि मग भीती तर मनामध्ये असणारच, कारण अधर्माची साथ देतोय कुठेतरी. मग त्या भीतीमुळे बघा कसं घाबरलेले आहेत. मग त्या विश्वरूप दर्शनाने जेव्हा भगवंतांचं इतकं ऐश्वर्य बघणार आहेत, तेव्हा कुठेतरी मनामध्ये सगळी भीती आहे की मग आपली मुलांचं काय होणार आहे, आपली मुलं जिंकणार आहेत की नाही युद्ध, हे सगळे मनामध्ये दाटून आलेले विचार आणि भयभीत झालेले आहेत धृतराष्ट्र. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11 पॉइंट हे 10 11.10 आणि 11.11. हा. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्य पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. 11.12 आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्याचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असं हे जे विश्वरूप भगवंत दाखवत आहे, मग जेव्हा अर्जुनाने विनंती केलेली आहे की मी हे बघू शकतो का, तेव्हा तू बघू शकशील, परंतु तुला या दिव्य नेत्रांनी ते बघता येईल. आणि अशा या विश्वरूपात आपण बघतो आहोत, असंख्य मुख आहेत, असंख्य दाढा, असंख्य चेहरे आहेत ते. आणि अशा प्रकारे कुठेतरी ते रूप असं उग्र रूप कुठेतरी भगवंत, पण ज्याच्यामध्ये सगळं चराचर सामावलेलं आहे. आणि सगळे अनेक दिव्य शस्त्रांनी ते अगदी सज्ज झालेलं आहे. दिव्य वस्त्र, माळा, सुगंधी लेप या सगळ्या दिला जातोय. आणि या सगळ्याच्या बाबतीत अद्भुत, तेजस्वी, अनंत असं होतं. हे सगळं विश्वरूप हे विराट, अद्भुत असं होतं. कारण जिथे सगळ्या चराचराचं दर्शन अर्जुनाला एकाच ठिकाणी होत होतं. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की लाख सूर्यांचा म्हणजे हजारो सूर्यांचा उजेड जेवढा ते उगवल्यानंतर होईल, त्याच्याही पेक्षा या विश्वरूपाची तेजाची अक्षरशः प्रखरता आहे. आणि म्हणूनच हजारो सूर्यांचा उदय झाल्यानंतर ह्या तेजाची कल्पना येऊ शकते आणि तेव्हा त्याची बरोबरी करू शकाल. हरे कृष्ण. प्राची माताजी वाचताय? वाचा. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी. हा वाचा प्राची माताजी. सुनैना माताजी त्यांना वाचू दे, मग तुम्ही वाचा. त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये काय तर अनेक रूप, ग्रहांमध्ये विभागलेली, अनेक ग्रहांमध्ये विभागलेली, मग वेगवेगळ्या प्रकारची अशी अनेक रूप, मुख, ही सगळी एकाच वेळी ब्रह्मांडाची, की ज्या भगवंतांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांडांची उत्पत्ती झालेली आहे. या सगळ्या ब्रह्मांडांना अर्जुनाने एकत्र बघितलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कोण कृष्ण वाचताय? माताजी. हरे कृष्ण. वाचा माताजी. सुनैना माताजी वाचा. हरे कृष्ण. 11.14 त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभा राहिलेला, कारण हे विश्वरूप तर बघितलंय, औत्सुक्य होतं ते बघण्याचं, परंतु ते बघितल्यावर बघा भगवान अर्जुन अत्यंत भावुक झालेला आहे, खूप भारावून गेलेला आहे. आणि अर्जुन प्रणाम करण्यासाठी की हे विश्वरूप म्हणजे काय बघतोय आपण, सगळं चराचर एकाच ठिकाणी, हे सगळं बघून तो भगवंतांना प्रत्यक्ष नमन करतो, हात जोडून त्यांचं नमन करतो आणि भगवंतांची प्रार्थना करण्यामध्ये सुरुवात करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11.15 अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्णा, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या
सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. 11.16 हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. 11.17 तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहतो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि अर्जुन त्याचं वर्णन करताना सांगतायत, जे विश्वरूप त्यांनी बघितलेलं आहे की तुमच्या शरीरात एकत्र झालेले जे देवी देवता, मग ज्या ब्रह्म शिवाचा आणि विविध जीवांना विविध सर्प एकत्र आहेत, तसेच ब्रह्मदेवांना भगवान शंकर, सर्व ऋषी जे म्हटलं, अलौकिक सर्प, या सगळ्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. त्याच्यामुळे अनेक भुजा, उदर, मुख, नेत्र हे सगळं असं पसरलेलं आहे. त्या दाढात आत हे इतकं सगळं अमर्यादित आहे आणि त्याला कुठेही काही आदी नाहीये, मध्य नाहीये आणि अंत दिसत नाहीये. असं हे तेजपुंज रूप म्हणजे काय हो, की 1000 सूर्य एकाच वेळी जरी उदयास आले तरी त्याचं तेज कमी होणार नाही आणि इतकं ते तेज कुठेतरी प्रखर आहे. अत्यंत तेजपुंज असल्याने हे तेज बघणं हे खूप कठीण आहे आणि सूर्याच्या अपरिमित तेजाने ते सर्वत्र व्यापलेले आहे. अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी ते सजवलेले आहे. कांतिमान असे ते रूप आहे. हरे कृष्ण. वाचता येतंय? हा, येते माता. हरे बारीक आहे कृष्ण. ना थोडं. हरे कृष्ण. 11.18 तुम्ही परम अक्षय ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात, हे माझे मत आहे. 11.19 तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. 11.20 तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्म, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहे. 11.21 सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती, शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करीत आहेत. 11.22 रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वेश देव, अश्विनी कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग असं हे विश्वरूप बघा, संजय बघतायत, ज्यांना दिव्य दृष्टी मिळालेली आहे, जे कुरुक्षेत्रावरून प्रत्येक क्षणाची माहिती ते धृतराष्ट्रांना देत आहेत. अशा संजयाला हे विश्वरूप बघायला मिळालंय. संजयाबरोबर अनेक देवी देवतांना, की जे प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर, त्याच्यामुळे अनेक देवी देवता सुद्धा, सर्व देवी देवतांना हे विश्वरूप बघण्याची संधी मिळालेली आहे. आणि म्हणूनच विश्वाचं जे परम आश्रयस्थान तुम्ही आहात, ते तुम्हीच धर्माचे पालक, आणि हे सगळं भगवंतांना अर्जुनाने कबूल केलेलं आहे, की मला आता ह्याच्यामध्ये आदी, मध्य, अंत दिसत नाहीये. असं तुमचं हे विराट अद्भुत रूप आहे, की ज्याच्यातून बाहेर पडणारा अग्नी हा या सगळ्या जगाला, संपूर्ण विश्वाला तप्त करतो आहे. अशा प्रकारे ते तेजपुंज. मग मला सांगू शकाल का चॅटमध्ये, की तुम्हाला थोडंसं विचारली माहिती तर, किंवा तुम्ही प्रत्यक्ष सांगा, की मग जे भगवंतांची जे टप्पे आहेत, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, मग कुठल्या रूपाशी जवळीक येते हो या रूपाची, विश्वरूपाची? बाकी मला नक्की भक्तांनी सांगा, ज्यांनी आधी ऐकलं आहे त्यांनी नाही सांगितलं तरी चालेल, पण ज्यांनी नवीन भक्तांनी, बोला अंजली माताजी. हरे कृष्ण. बोला, कोणाला बोलायचं आहे? कुठल्या याच्या जवळ आहे हे? कुठल्या रूपाच्या जवळ आहे भगवंतांच्या? प्रयत्न करा. कोण सांगताय? प्रभूजी.
परब्रह्माच्या स्वरूपाच्या जवळ आहे हे विश्वरूप दर्शन. नाही, मी जे 3 टप्पे परब्रह्म म्हणजेच काय, भगवंतांचं ब्रह्म हे रूप. अगदी बरोबर प्रभूजी, की जे ब्रह्म म्हणजे कुठेतरी जे तेज भगवंतांचं, की ज्या पहिल्या टप्प्यावरती जेव्हा आध्यात्मिक या पहिल्या टप्प्यावरती भक्तगण भगवंताला ब्रह्म या एका शक्ती, एक तेज आहे, एक चैतन्य आहे या रूपात जे जाणतात, त्या चैतन्याचंच हे स्वरूप आहे. आणि त्याच तेजपुंज अशा, की असं हे जे विश्वरूप आहे इतकं प्रखर तेजाने व्याप्त आहे, की मग अनेक सूर्यांचं, जसं मी परतही सांगेन, की अनेक सूर्यांचं तेजही कमी पडेल इतकी त्याची तुलना केली जाते. आणि संपूर्ण विश्वाला तो अग्नी तप्त करतो आहे. अशा या एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील दिशा व्याप्त केल्या आहेत. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमची प्रार्थना करत आहे. कुठेतरी भयभीत झालेत आणि म्हणूनच प्रार्थना करताय, तुम्हाला शांत करताय. कारण कसं आहे, हे विश्वरूप आहे ते बघा. हे विश्वरूप कुठेतरी टेम्पररी आहे, कुठेतरी तात्पुरतं असं भगवंतांनी अर्जुनाला का दाखवलं आहे याची कारणही आपण बघितली. आणि म्हणून प्रत्यक्ष विश्वरूप, प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती स्वतः रथामध्ये आरूढ असताना स्वतःच्या शक्तींद्वारे त्यांनी हे विश्वरूप प्रकट केलेलं आहे, विश्वरूपाचं दर्शन दिलंय. पण कुठेतरी त्याच्यामध्ये उग्र भावना आहे. आणि म्हणून या विश्वरूपाची बघा, त्याची पूजा केली जात नाही. या विश्वरूपाला, की कुठेतरी मग जे मानता आहेत त्याची पूजा करणं, याच्यामध्ये उग्रते जवळ आहे. भगवंत तर माधुर्य रसात आहे तो, आणि म्हणूनच ते भगवंतांचं जे मनमोहक पुढे जातोय आपण आता. परंतु या सगळ्याला कारण का होतं? कारण भगवंतांचं ते ऐश्वर, आणि प्रत्यक्ष भगवंतांनी ते रूप दाखवल्यावर अर्जुनाच्या मनामध्ये अजून काय भावना व्यक्त झालेल्या आहेत. मग जे महर्षीगण आहेत, सिद्धगण आहेत, ते स्वस्ती शांती म्हणून वैदिक स्तोत्रांनी कुठेतरी शांत करतात, भगवंतांची स्तुती करतायत. आणि हे सगळे गण जे आहेत खाली, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहे. अशा प्रकारे या चराचराचं जे समाविष्ट झालेलं आहे सगळं भगवंतांमध्ये, त्या सगळ्याचा उल्लेख केलेला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 11.23 हे महाभाऊ, देवतासहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुख, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकरा विकराळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत. आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. 11.24 हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णाने युक्त तुम्ही आकाशात भिडलेली तुमची आवासलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हे जे काही रूप अर्जुन बघतोय समोर, कुठेतरी भयानक आहे हो त्याच्यासाठी. त्याला उत्सुकता होती, भगवंतांचं सगळं ऐश्वर्य भगवंतांनी विभूतींद्वारे दाखवलं. परंतु हे जे विराट रूप आणि जे अद्भुत असं रूप जे आहे, ते बघण्याची जरी खूप ओढ असली तरी ते बघितल्यावर प्रत्यक्ष अर्जुन एकदम हलून गेलेला आहे. कुठेतरी मनात भावना कशा आहेत हो, मनाला भिडलंय ते आणि मन भावुक झालंय खूप. ज्याप्रमाणे आपण बघितलं की अकराळ विकराळ दाढा आणि हे सगळे दात आणि महाकाय असं रूप बघून अनेक देवी देवता पण व्यथित झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे अर्जुन व्यथित झालेला आहे, कारण हे विश्वरूप बघायचं आहे. पण त्या विश्वरूपाचं ते जे अद्भुत आणि विस्मरक असं सगळ्या गोष्टी बघून कुठेतरी घाबरायला होतंय अर्जुनाला, भयभीत व्हायला होतंय. हेच आपण बघितलं पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन कुठेतरी संभ्रमित झालाय, असमंजस झालाय. पण इथे कुठेतरी अर्जुनाने व्याकुळ मन झालंय अर्जुनाचं. आणि या सगळ्यामुळे अर्जुनाला आता वाटतं आहे की ही जी सगळी मुख, नेत्र असं बघून मन व्यथित झालं आहे. आणि त्याचं मानसिक संतुलन, कुठेतरी मनातली अशांतता तो कमी करू शकत नाहीये. मन त्याचं कुठेतरी उद्विग्न झालेलं आहे, भरून आलेलं आहे त्याला खूप, आणि भावुक झालेलं आहे मन. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आवाज येतोय? हो, येतोय. 11.26-27 स्वपक्षीय राजासहित सर्व धृतराष्ट्र भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा सुराडा झाल्याचे मला दिसत आहे. 11.28 ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्व
महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग आता भगवंत सांगतायत बघा की ज्या गोष्टीला अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय की त्याचं मनाचं कुठेतरी त्याचं मनोबल वाढवण्यासाठी, की मग ज्या प्रकारे सगळ्यांचा नाश आधीच झालेला आहे, जे अधर्माच्या बाजूनी आहेत, धृतराष्ट्र पुत्र कौरव, त्यानंतर भीष्म पितामह, द्रोणाचार्य जे गुरु आहेत अर्जुनाचे, कर्ण जो अर्जुनाचा भाऊ आहे, सावत्र भाऊ, ज्याची कल्पना नसते, परंतु तो कुंतीचाच मुलगा, आणि कशा प्रकारे त्याच्यामधलं जे दानशूरता आणि त्याच्यासाठी तो जो प्रसिद्ध आणि धनुर्धर उत्तम, अशा या सगळ्यांचा आमच्या पक्षातील मुख्य, की ज्या पांडवांच्या पक्षातील सुद्धा मुख्य योद्धे, या सगळ्यांचा त्यांच्या मुखामध्ये भगवंतांच्या प्रवेश होत आहे, आणि याचाच अर्थ कुठेतरी त्यांचा ते मृत्यू पावत आहेत, आणि त्यांचा दातामध्ये काही सैन्याचा दातामध्ये अडकून चुराडा होत आहे. ज्याप्रमाणे अनेक नद्यांचे प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात, त्याचप्रमाणे महान योद्धे प्रज्वलित होऊन मग जे धर्माच्या बाजूने आहेत तेही योद्धे भगवंतांच्या मुखात प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. श्री भगवान वाच कालोस्मि लोकक्षय प्रवृद्धो लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्तः ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे येव स्थिताः प्रत्यनिकेषु योधाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, पांडवा व्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत सांगतायत, अर्जुनाला प्रश्न पडलाय हो, की भगवंत हे सगळं विराट रूप तुम्ही कोण आहात, कोण? की अर्जुन भगवंतांना विचारतायत की हे सगळं मी दर्शन बघतोय आणि हे सगळं मी बघताना अद्भुत विस्मयकारक आहे हे सगळं. तेव्हा भगवंत सांगतायत अर्जुनाला मग की ज्या बी.आर. चोप्रांच्या मग ते महाभारत सगळं बघा हो, कुठेतरी कथेचं होतं की ज्याला खेळून राहिलेला मनुष्य, पण ज्या कथानकांमधून आपल्याला माहिती निश्चितच मिळाली, आणि त्याचा थोडासा संदर्भ घेण्याला म्हणून की ज्याच्यामध्ये आपल्याला आपण ऐकायचो सुरुवातीलाच, मैं काल हूं. मग तो जो काळ आहे, तो काळ कोण आहे हो? तो मोबाईल मधनं किंवा घड्याळातलं वेळ किंवा आपल्या डिजिटल क्लॉक मधली किंवा कुठल्याही घड्याळातली वेळ नाही, की प्रत्यक्ष भगवंत आहेत. सुदर्शन चक्रातील भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये जो आहे तो काळ आहे. या काळाविषयी श्रीमद भागवताच्या 3ऱ्या स्कंदामध्ये पूर्ण वर्णन केलेलं आहे. काळ काय आहे, हा काळ काय थांबवतो, प्रत्यक्ष भगवंत काय दाखवतायत. तर भगवंत म्हणतायत, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे, सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे पांडवां व्यतिरिक्त इथे प्रत्येक व्यक्तीचा विनाश होणार आहे, प्रत्येक सैन्यातील सगळ्या योद्ध्यांचा विनाश होणार आहे, सर्वजण मृत्यू पावणार आहेत पांडवांखेरीज. कारण हा काळ काय सांगतोय, मग तो काळ कोण आहे, तर आपल्याला काळाविषयी खूप माहिती जाणून घेता येईल. तर अशा या सुदर्शन चक्रामधला हा काळ आहे भगवंतांच्या, आणि जो कोणाचा तरी विनाशक ठरलेला आहे. मग ज्यांनी भगवंतांना जाणलेलं आहे, जे कृष्ण भावनेमध्ये आहेत, त्यांच्यासाठी काळ नक्कीच विनाश नाही, कारण ते भगवंतांच्या आधीच नामाला मार्गस्थ झालेले आहेत, कुठेतरी आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला त्यांनी मार्गस्थ केलेलं आहे. परंतु ज्यांना जे सगळं कृष्ण भावना विरहित कर्म करता आहेत, त्यांच्यासाठी मात्र हा काळ निश्चितच विनाशक आहे. आणि म्हणूनच हे जाणून घ्यायचंय, ही काळ हा दुसरा तिसरा नसून प्रत्यक्ष भगवंतांचा काळ आहे, आणि प्रत्यक्ष भगवंत आहेत. सुदर्शन चक्रामध्ये ज्यांनी शिशुपालाचा शिरच्छेद केला, ज्यांच्या हातात होतं की 100 पाप भरल्यानंतर निश्चित याचा विनाश आहे, ज्या कंसाचा काळ बनवून ते आले होते, ज्या कंसाला त्यांनी ठार मारलेलं आहे, की ज्या क्षणी वसुदेव आणि देवकीच्या मनामध्ये ते निर्माण झालेले आहेत, आणि वसुदेवाने देवकी मातेशी लग्न केल्यानंतर जेव्हा ते कंस महाराज घेऊन जात होते, तेव्हा त्या क्षणी जेव्हा ती आकाशवाणी झालेली की तुझा 8वा पुत्र, देवकीचा 8वा पुत्र तुला मारणार आहे, तेव्हा तो देवकी मातेवर धावून गेला होता. तिथेच कुठेतरी निर्माण झाली होती भगवंत प्रकट व्हायची भावना. आणि म्हणूनच विनाश काले जे
विपरीत बुद्धी अशा ज्या कंसानी, शिशुपालांनी, मग ज्या हिरण्यकश्यपूनी आयुष्यभर देव देव नारायण किंवा त्यांचं नाम आणि देवा कृष्ण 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 केलं त्या कंसाने, परंतु मनात काय हो, द्वेष मत्सर होता सगळा, की ज्याचा विनाशच झाला पुढे जाऊन. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भङ्गश्व राज्य समृद्धम् मयैवैते निहताः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या तिसऱ्या अध्यायापासून आपण बघतोय हो, की कर्म कर, मग कर्म संन्यास नाही. तुझं कर्म टाळून तू संन्यास घेऊन तू हिमालयात नाही जाऊन बसू शकत. तू जंगलामध्ये जाऊन संन्यास नाही, तू एक क्षत्रिय आहेस. एक क्षत्रिय आहेस. उठ, युद्ध कर, दृढ निश्चयाने युद्ध कर. कर्म संन्यास नाही तर कर्म योग श्रेष्ठ आहे. ते कर्म तू मला अर्पण कर. आणि त्याचप्रमाणे भगवंत आत्ताही सांगतायत, उठ, युद्धास तयार हो, तुझं यश. कारण तू फक्त निमित्त आहेस, तू हे मलाच अर्पण करणार आहेस. परंतु या आधीच मी सगळ्यांना मारलेलं आहे, या आधीच सगळ्यांचा मृत्यू झालेला आहे. तू फक्त ज्याप्रमाणे बघा, हे किती सुंदर असंही भगवंत प्रभुपादांच्या नामनिष्ठ प्रभूजींच्या स्लाइड्स आहेत ह्या, खूप सुंदर, की ज्या सर्जनच्या हातामध्ये जे इन्स्ट्रुमेंट असतं, ते इन्स्ट्रुमेंट फक्त काम करत असतं, पण कोण करत असतो? तो सर्जन असतं, सगळं करत असतो. ते इन्स्ट्रुमेंट फक्त निमित्त असतं. तसं निमित्त आपण भगवंतांच्या हातातलं होतोय आणि तसाच निमित्त अर्जुन भगवंतांच्या हातातला आहे. आणि म्हणून तू फक्त निमित्त आहेस. तू फक्त दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर, विजय मिळव, धर्माचाच विजय होणार आहे. आणि म्हणून हे सव्यसाची म्हणजे एक उत्तम धनुर्धराला भगवंतांनी संबोधलेलं आहे, की हे सव्यसाची तू उठ, तुझं शस्त्र घे आणि तू युद्ध कर. तू तुझ्या युद्धामध्ये फक्त एक निमित्त मात्र आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 11.34 द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे. म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये पण आपण बघितलं, की तू आनंद का मानत नाहीयेस, कारण तू दोन्हीकडनं आनंदी होणार आहेस. जरी तू हरलास, जरी तू तुझा मृत्यू पावलास, तरीही तुला स्वर्गसुख प्राप्त होणार आहे आणि तू जिंकणारच आहेस. हे ठामपणे भगवंत आता सांगतायत अर्जुनाला. कारण हे सगळे जे योद्धे आहेत ते मरण पावलेले आहेत. त्यांना फक्त तू मारण्याचं निमित्त करणार आहेस. एक उत्तम धनुर्धरा, हे सव्यसाची तू उठ आणि त्या युद्धामध्ये तू विजयच प्राप्त करणार आहे. म्हणजे तू या पृथ्वीवरती राज्य करशील, हे जाणून घ्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 11.35 संजय धृतराष्ट्राला म्हणालाय, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्यस्थित स्वरात म्हणाला, श्रीकृष्णांना असे म्हणाला. 11.36 अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेशा, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्ततः पाळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. 11.37 हे महात्मनम, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदी सृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. 11.38 तुम्ही आदिपुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि हे जे ज्ञेय आहेत ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातीत असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग राजन जो जो संजय आहे तो भगवंतांना, तो धृतराष्ट्रांना सांगतोय मग की जे काही अर्जुन भगवंतांना सांगतोय ती सगळं इत्थंभूत बातमी संजय अर्जुन धृतराष्ट्रांना देत आहे. आणि म्हणूनच मग अर्जुन जो भयभीत झालाय, कुठेतरी थरथर कापतोय, कारण तो भावुक झालाय. मग हे त्याचं थरथरणं, हे त्याचं घाबरणं म्हणजे असमंजसपणा नाही हो. दुसऱ्या अध्यायामध्ये जे भगवंतांनी त्याला उपदेश दिलाय त्याच्यातनं 10व्या अध्यायापर्यंत येऊन अर्जुनाने सांगितलंय माझा मोह नष्ट झालेला आहे, माझा संभ्रम दूर झालेला आहे. परंतु आता भगवंतांचं हे रूप बघून तो कुठेतरी मन त्याचं व्याकुळ झालेलं आहे की हे सगळं जे काही मुख आणि दाढा आणि सगळे हे जांघा आणि सगळे हे वेगवेगळे समाविष्ट झालेले आहेत, चराचर सगळं ते जो बघतो आहे त्या सगळ्यांनी त्याचं मन कुठेतरी भयभीत झालंय, मन व्याकुळ झालंय. आणि म्हणूनच हे अर्जुन कशा प्रकारे भगवंतांना विनंती करतायत आता. आणि अर्जुन म्हणतोय की ज्याप्रमाणे नामश्रवणाने सगळं जग हर्षोल्लासित होतं, लोक तुमच्यावर अनुरक्त की अगदी भगवंतांवर जे प्रेम करतात, सिद्ध पुरुष तुम्हाला नमस्कार करत असले तरी जे राक्षस आहे, ज्याप्रमाणे धृतराष्ट्राच्या मनातली भावना की जी राक्षसी भावनाच आहे हो कुठेतरी, म्हणून मन भयभीत झालंय की काय होणार आहे माझ्या पुत्रांचं, त्यांना राज्य मिळणार की नाही, ते युद्ध जिंकणार की नाही, अशी सगळी मनामध्ये भय दाटलेलं आहे. त्याचप्रमाणे जे राक्षसी भावनेचे आहेत ती राक्षसी लोक भयभीत होऊन इतस्ततः पळताय. मग जे ब्रह्मदेव, जे शिव, मग ज्या सृष्टीकर्त्यांचा आदेश म्हणून ज्यांनी ब्रह्मांनी निर्मिती केली त्या ब्रह्मांनी आणि शिवांनी का तुम्हाला नमस्कार करू नये की त्यांच्यात समाविष्ट झालेले आहेत. असे कुठेतरी जे देवाधिदेव आणि जे नियंत्रक आहेत, सर्वोच्च नियंत्रक, आपण जे शांतीसूत्र बघितलं ज्याच्यामध्ये आपण बघितलं की सर्वोच्च नियंत्रक आहेत, ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण 5व्या अध्यायामध्ये आपण शांतीसूत्रामध्ये बघितलं, सच्चित आनंद जे शाश्वत आहेत, जे चित म्हणजे सर्व ज्ञानाने परिपूर्ण आहेत, असे संपूर्ण ऐश्वर्याने परिपूर्ण पुरुषोत्तम जे आहेत, हे जगन्निवासा की तुझ्यामध्ये सगळ्या या देवी देवतांचा समावेश आहे, मग का त्यांनी तुला नमस्कार करू नये. आणि म्हणूनच तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण परम कारण आहात. आणि म्हणूनच तुम्ही एकमेव आश्रयस्थान आहात, हे अनंत रूपा तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापलेली आहे. त्रिगुणांच्या कुठेतरी प्रभावाखाली मनुष्य आहे, परंतु त्याचं आश्रयस्थान या सगळ्याचा आधार कोण आहे तर प्रत्यक्ष भगवंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मीच आहे ना आता? हा वाचा माताजी वाचा. 11.41 आणि 42. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी कधी अनेक मित्रासमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या सर्व अपराधांबद्दल क्षमा कर. हरे कृष्ण माताजी. हरे किती कृष्ण. भाग्य बघा आहे ना माताजी अर्जुनाचं, म्हणजे प्रत्येक किती वेळेस भाग्य आहे, बघा सुंदर किती वाटतं भाग्य आहे, त्यांना वाचताना. किती सुरेख, इतका सहवास एका आपल्या म्हणूनच की किती सुंदर हे रिलेशन आहे आणि सुंदर हे खरंच खूप. त्यांना जो भगवंतांचा वास मिळालाय आणि भगवंतांचा हो. सहवास मिळालाय. आणि म्हणूनच आता कुठेतरी अर्जुनाला ती कुठेतरी मनात त्या भावना दाटून आल्या आहेत की हे जे काही विश्वरूप बघतो आहे आणि भगवंतांचं हे जे ऐश्वर आणि असे आहेत भगवंत, आणि तुम्ही असे सगळे असताना, तुम्ही माझ्या बरोबर वावरताना की कशा प्रकारे मी तुमच्याशी वागलो आहे, की मी कधीतरी तुमचा अपमान केला आहे, तुमच्या बरोबर एक शयन करत असताना, कधीतरी बोलताना मित्रांसोबत, आणि अशा प्रकारे कुठेतरी अपमानित असं सुद्धा मी बोललोय तुमच्याबद्दल तुमच्याशी, आणि कधीतरी चेष्टा केली आहे. आणि अशा या कुठेतरी मित्राच्या भावनेनेच त्यांनी अर्जुनाने भगवंतांशी सगळं रिलेशन आणि सगळं ते नातं जोडलेलं होतं. आणि त्या अज्ञानामध्ये अर्जुन तसं करत होता, परंतु त्या सगळ्याची अर्जुनाला कुठेतरी आता उपरती, आणि ती म्हणून क्षमायाचना करतोय अर्जुन, की त्याला ते जाणवलंय की हे इतकं इतकं विशाल असे, आणि भगवंतांना आधीच जाणलं होतं, परंतु हे भगवंतांचं जेव्हा ऐश्वर आणि हे विश्वरूप बघितलंय तेव्हा त्यांच्याबद्दलच्या सगळ्या कल्पना आणि सगळ्या जे काही त्याच्या मनामध्ये दाटून आल्या आहेत त्या सगळ्या तो भगवंतांना सांगतोय. पण ते प्रत्यक्ष भगवंत हो, ते इतके नजीक आहेत, ते अर्जुन त्यांच्या इतक्या जवळ आहे, कारण तो प्रिय भक्त आहे त्यांचा.
प्रिय सखा आहे, प्रिय भक्त आहे, तो इतका निर्मळ आहे, त्याच्याच मनामध्ये अशा असमंजस भावना का आल्या? कारण स्वतःच्याच भावांबद्दल ज्यांनी इतका त्रास दिला तरीही ज्याच्या मनामध्ये करुणा होती, असा निर्मळ एक भक्तच असू शकतो हो. आणि असा हा भक्त भगवंताला नक्कीच विशेष असतो. असा हा भक्तीचा सुंदर असा महिमा आहे. आणि म्हणूनच या भक्ताच्या भावना इतक्या प्रांजळपणे अर्जुनाने कबूल केल्या आहेत, की एक भक्त तर तू आहेस, परंतु मी असं असं माझ्याकडून घडलेलं आहे आणि ही सगळं भगवंतांजवळ प्रकट केलेलं आहे अर्जुनाने आपलं मन. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 11.45 पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवासा, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने बघितलंय, अर्जुनाने स्वतःच विनंती केली, हो मला विश्वरूप दाखवा. आपण ते सगळं बघून आणि तिचे उग्रपणा, कारण विश्वरूप दर्शन, मग तुम्ही बऱ्याच तात्पर्यामध्ये तुम्ही नीट तात्पर्य वाचा त्याचं, म्हणून हे सगळा अध्याय पुन्हा व्यवस्थित वाचा. आणि म्हणून हे विश्वरूप भगवंतांनी प्रकट केलंय, हे तात्पुरतं प्रकट केलंय, पण त्याच्यामध्ये जो काही उग्रपणा होता तो भगवंतांच्या माधुर्य रसाशी कुठेच जोडला जात नाही हो. आणि म्हणूनच ते जे उग्र स्वरूप आहे त्याची कधीही प्रार्थना केली किंवा ते भगवंतांचं एक रूप म्हणून प्रकट केलेलं आहे. परंतु अर्जुन भगवंतांना सांगतायत की हे सगळं मी बघितलं, परंतु माझं मन अत्यंत व्याकुळ झालंय, मन त्यांचं खूप भरून आलेलं आहे अर्जुनाचं. आणि म्हणूनच हे देवादे देवा, आता तुम्ही मला तुमचं परमात्मा जे 4 भुजाद्वारी शंख चक्र गदा कमळ असलेलं रूप आणि त्याच्यानंतर तुमचं श्याम सुंदर असं भगवान, कारण भगवंत अर्जुनाने कधीही भगवंतांच्या कुठल्याही काय म्हणतात ना त्याला, की निर्विकार रूपाशी आणि कुठल्याही ब्रह्म परमात्मा नाही, तर प्रत्यक्ष भगवान रूपाशीच अर्जुनाने नेहमी भाव त्याचे प्रकट केलेले आहेत, कारण भगवंत अर्जुनासमोर तसेच प्रकट आहेत. आणि म्हणूनच या भगवान रूपामध्ये तुम्ही मला प्रकट, तुम्ही माझ्या समोर या. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 11.47 श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृतिक जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. 11.48 हे करू प्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. 11.49 माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्त, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अर्जुनावर भगवंत अर्जुनाला म्हणतायत की मग तुला हे रूप दाखवलं, की जी विनंती केली होती अर्जुनाने, मग त्या विनंतीलाही भगवंतांनी कशा प्रकारे अर्जुनाचा हट्ट पुरवलेला आहे आणि ते विश्वरूप दाखवलेलं आहे. या सगळ्या अंतरंग शक्तीद्वारे प्राकृत जगतातच, या भौतिक जगतातच भगवंतांनी ते विश्वरूप दाखवलंय. तुझ्या वाचून हे पूर्वी कोणीही बघितलेलं नव्हतं असं हे दुर्मिळ रूप, आणि हे कधीही परत बघितलं जाणार नाही. हे कुणालाही पुन्हा दाखवता येणार नाही असं हे विराट रूप एकदाच भगवंतांनी अर्जुनाला दाखवलंय. मग याच्या आधी तुम्हाला माहितीये का हो की कोणी भगवंतांनी कोणाला दाखवलं होतं? काही कल्पना आहे? जे अंधुकचं असं विश्वरूपच भगवंतांनी दाखवलंय, कल्पना आहे कोणाला कुठे दाखवलंय ते? कुणाला दाखवलंय ते? यशोदा मातेला. यशोदा मातेला. अगदी बरोबर माताजी. यशोदा मातेला जे दाखवलं ते सगळे ग्रह, म्हणजे ते बघूच शकली नाही माता, ती मूर्छित होऊन पडली. कारण तोंडात माती आहे का हे बघण्यासाठी जेव्हा तोंड उघडायला सांगितलं तेव्हा प्रत्यक्ष जे काही यशोदा मातेने बघितलं, सर्व ग्रह सगळे एकत्र आलेले तिथे, आणि असं ते जे सगळं रूप बघितलं तेव्हा ती माता मूर्छित झाली होती. आणि तसंच त्याच स्वरूपाचं पण हे जे भगवंतांनी दाखवलंय हे पूर्ण विश्वरूप, त्याच्यामध्ये सगळं चराचर आहे.
आणि त्याच्याच संक्षिप्त स्वरूपात भगवंतांनी दुर्योधनाला हे रूप दाखवलेलं, जेव्हा ते शांतीदूत म्हणून बनून गेले होते की तू हे युद्ध करू नकोस, हे सांगण्यासाठी म्हणून भगवंत प्रत्यक्ष शांतीदूत म्हणून बनून गेले होते. परंतु त्या दुर्योधनाला काय हो, जिथे भगवंत त्याला माहितीच नाही, कृष्ण कोण आहेत हेच माहित नाही, ज्याची विनाशकाले विपरीत बुद्धी होती, तिथे त्यांनी प्रत्यक्ष भगवंतांना साखळदंडामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जिथे भगवंतांनी त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला तरीही त्या मूर्ख अशा दुर्योधनाला ज्याचा विनाश अगदी ओढवून घेतलेला त्यांनी स्वतःनीच, तो काहीच करू शकला नाही आणि त्याला ते कळूच शकलं नाही आणि भगवंत त्यात काही करू शकले नाहीत. पण भगवंतांनी निश्चितच ते कुठेतरी अंधुकसर असं दुर्योधनाला त्या जेव्हा त्यांना कारावासात टाकलं थोड्या वेळासाठी, तेव्हा दाखवलं होतं. आणि म्हणूनच तू जर व्यथित झाला आहेस, अर्जुनाला भगवंत म्हणतायत भ्रमित झाला आहेस, तर माझं हे विराट रूप मी आता समाप्त करतो. तुझा व्याकुळपणा तू दूर करू शकतील, तुझं मन स्थिर करू शकशील आणि तू शांत रूपाने माझं हे परमात्मा आणि भगवान रूप बघू शकशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11.50 संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रगट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असं हे जे मनमोहक असं हे श्यामसुंदर, ज्याच्यावर अगदी हातात बासरी असते नेहमी आणि कमळा डोक्यावर मोराचं पीस आणि परमात्मा हे सुद्धा रूप भगवंतांनी दाखवलं, कारण त्यांनी भगवंत अर्जुनाचं मन कुठेतरी शांत व्हायला मदत झालेली आहे आणि म्हणूनच तो भयभीत झालेला अर्जुन कुठेतरी शांत झालेला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 11.51 अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. 11.52 श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे आणि अतिशय दुष्कर आहे. देवतांना सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याचा नित्य प्रयत्नात असतात. 11.54 हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसेच मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत प्रत्यक्ष परमात्मा आणि मूळ त्यांच्या श्यामसुंदर रूपामध्ये प्रकट झाल्यानंतर मन अर्जुनाचं शांत झालेलं आहे आणि भगवंतांना अर्जुन म्हणतोय, मी माझ्या पूर्व स्थितीत आलेलो आहे. भगवंत अर्जुनाला म्हणाले की हे रूप इतकं दुर्मिळ आहे, ज्या देवकी मातेच्या पोटामध्ये असताना, म्हणजे त्यांच्या गर्भात असताना जेव्हा आपण बघितलं की त्या दालनामध्ये अनेक देवी देवता दुर्मिळ रूपाला, की ज्या बाल रूपामध्ये भगवंत जन्म घेणार होते, अशा या रूपाला बघण्यासाठी देवी देवता सुद्धा आतुर झालेले होते. अशा या नित्य प्रयत्नामध्ये देवी देवता असतात, जे अत्यंत उन्नत अशा आध्यात्मिक पातळीच्या अत्यंत उन्नत आणि भगवंतांच्या खूप नजीक असतात. अशा या देवता म्हणजे सुद्धा कुठेतरी आपण जे बघितलं की ज्या देवी देवतांची पूजा अर्चा करणं हे भगवंतांचीच पूजा अर्चा केली जाते, इतकं कुठेतरी ते त्यांच्या नजीक असतात, म्हणजे इतकं साम्य आहे. आणि म्हणूनच ते देवता आहेत, भगवंत हे सर्वोच्च नियंत्रक आहेत. जसं आपण आधी म्हटलं की ज्या ब्रह्मा, ज्या शिवांनी सुद्धा भगवंतांना नमन का करू नये, कारण मग ज्यांची स्तुती ज्या भागवतामध्ये, ज्या भागवताचं वाचन शिवांनी सगळ्यांसमोर आपल्याला पुढे पण जाणायचं आहे, की ज्याची स्तुती प्रत्यक्ष ब्रह्मांनी केलेली आहे, भगवंत प्रत्यक्ष प्रार्थना ब्रह्मांनी केलेली आहे. कारण सृष्टीची निर्मिती करण्याचं जेव्हा हे असं जबाबदारीचं काम भगवंतांना दिलं गेलं ब्रह्मांना, तेव्हा त्यांनी ही भगवंतांचीच प्रार्थना केली होती. आणि म्हणूनच जशा प्रकारे हे सगळं जेव्हा या दुर्मिळ रूपाला, म्हणजे या मनमोहक अशा श्यामसुंदर भगवान रूपाला बघण्यासाठी देवी देवता सुद्धा आसुसलेले असतात, आतुर असतात. आणि हा जो मी तुझ्या समोर उभा आहे, भगवंतांनी हे जे दर्शन दिलंय हे त्यांच्या शक्तींद्वारे, हो, त्याला अचिंत्य भेदाभेद असं म्हटलं जातं. की मग एकाच क्षणी तिथे सारथ्य करताना रथामध्ये बसून पण पाठीमागे आपलं रूप दाखवणं, विश्वरूप दाखवणं आणि आता त्याच शक्तींद्वारे पुन्हा आपलं दुर्मिळ असं हे मनमोहक श्यामसुंदर रूप दाखवणं, हे फक्त भगवंतांना शक्य आहे.
त्यांच्या या शक्तीद्वारेच त्यांना शक्य आहे हे. आणि हा जो मी तुझ्या समोर असा उभा आहे, हा फक्त एक भक्तच मला बघू शकतो, जो भक्ती योगानेच मला जाणू शकतो आणि याच मार्गाने तो या रहस्यमय तत्वामध्ये प्रवेश करू शकतोस. भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विधोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हे पुन्हा तेच आहे. आपण पुढच्या याच्यावर जाऊया की अनन्य भक्तीनेच, आणि तो श्लोक मी इथे वाचला, तर हे फक्त अनन्य भक्तीने, ज्या भक्तीचा मार्ग आपण बघितला जो लिफ्ट प्रमाणे आहे, मग एक एक जिना चढून जर कर्मयोग, बुद्धियोग, सांख्य योग, अष्टांग योग, मग असे जे योगांद्वारे मला जाणण्यापेक्षा, ज्या अष्टांग योगातल्या अनेक टप्प्यांनी जाणण्यापेक्षा, ज्या भक्ती योगातून मला तू जाणू शकतो, केवळ तू त्याच योगाने मला तत्वतः जाणू शकतोस. मत्कर्म कृन्मत परमो मद्भक्तः संगवर्जितः निवेरः सर्वभूतेश यः सममामेति पांडव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी. कोणी वाचा. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या शब्दातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या भक्ताचं लक्षण भगवंतांनी सांगितलंय, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन मग कुठेतरी त्या कर्म फलाची अपेक्षा सोडून जो निष्काम कर्मामध्ये येतोय, माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये जो संलग्न होतो, माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मग ते जे निष्काम कर्म आहे ते अकर्माकडे जेव्हा वाटचाल करतं, ते भगवंतांना अर्पण केलं जातो, तेव्हा जे तो जो ते जीवाचं लक्ष मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी, मग ज्या पंडितः समदर्शिनः, ज्या 84 लक्ष योनीमधील सर्व जीवांच्या हृदयामध्ये जो परमेश्वराला बघतो आहे आणि सर्वांना समान लेखतो आहे, ज्याच्यासाठी शत्रू आणि मित्र, राग आणि द्वेष या सगळ्यामध्ये कुठेतरी समतोल आहे, जो शत्रू कोणाला समजतच नाहीये आणि ज्याच्यामध्ये या प्रकारच्या भावना आहेत, ज्याची लक्षणं मग पुढेही आपण ज्ञानातून तेच जाणणार आहोत, की ज्याने तो समतोल राखलेला आहे आणि जो प्राणीमात्रांशीही मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. ते भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात, कारण त्या अकर्माकडे वाटचाल करत असतात. इति एकादशोध्याय समाप्तः. कुणाला काही प्रश्न असतील तर विचारा नक्की. 15 मिनिटं थोडी जास्त झाली आहेत. कुणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. अरुण प्रभूजी, मी तुम्हाला सांगू इच्छिन, हरे कृष्ण. तुम्ही बोला, आज बोला, बोला. तुम्ही आज 7 वाजताच्या क्लासमध्ये जाल प्रभूजी, आज का उद्या मला वाटतं. उद्या तर तुम्ही सांगितलं ना आज तुम्ही, जाऊन, 1 तारखेपासून. उद्या हा, म्हटलं बोला. तरी मी तुम्हाला ती लिंक पाठवून ठेवते. तुम्ही आजही थोडा मला वेळ लिंक जाऊन पाठवा. बघा. नक्की चालेल नक्की चालेल. लिंक नक्की पाठवा बघा. मला तुम्ही. आणि मी बघतो तुम्हाला आज. अन्वया माताजी ज्या आहेत ना, त्यांचा नंबर पाठवते, त्यांच्याशी प्लीज कोऑर्डिनेट करा. हो, चालेल चालेल. त्या अध्ययन वर्गाच्या शिक्षिका आहेत, तर त्यांच्याशी ओके, ओके, प्लीज ओके. कोऑर्डिनेट करा. त्यांना सांगा की पूजा माताजींनी असं असं सांगितलंय, तर मी श्लोक पठण करणार आहे, मग त्याप्रमाणे त्या तुम्हाला जे आवश्यक आहे ते माहिती देतील प्रभूजी. हो, जरूर जरूर जरूर. धन्यवाद जरूर. प्रभूजी, धन्यवाद तुमच्या सेवेसाठी. धन्यवाद, हरे धन्यवाद. कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुणाला काही प्रश्न आहेत? असा हा सुंदर विश्वरूप दर्शनाचा अध्याय आपला समाप्त झालेला आहे. काही प्रश्न असतील तर सांगा. आपण उद्या 12व्या अध्यायावर असू. आपल्या भक्ती योगाचा शेवटचा टप्पा आहे आणि पुढे ज्ञानयोगात आपण जातो आहोत. प्रश्न नसतील तर मी प्रार्थना म्हणते. ठीक आहे. बघू ना, प्रार्थना. ठीक आहे. कुणाला नाही आहेत काही प्रश्न? हरे बोला कृष्ण माताजी. बोला. उद्या 1 तारखेला हे करायचंय का? त्यांच्या ग्रुपला जॉईन सेवा द्यायची आहे का? हा, तुम्ही सुद्धा गेलात माताजी तर चालेल. तुम्ही आहात का इथे? मी आहे, पण 2 ते 3 दिवसच आहे, जास्त चालेल नाही. चालेल. जितके दिवस असाल ना, कारण मला असं वाटतं कोणी नाही आहेत बहुतेक. तर मी जसं तुम्हाला सांगून ठेवलेलं, तर तुम्हाला पण मी अन्वया माताजींचा नंबर पाठवते. जर तुम्ही अनुवाद वाचन करू शकलात तर खरोखर खूप सेवा होईल तुमची. म्हणजे हो, चालेल. तेच ना, मी 1 तारखेला तुम्ही म्हणला होतात ना, आज चालेल चालेल. मग 7 हम्म. ते 8 तुम्हाला जमू शकेल ना माताजी? हो, मी करते. ठीक आहे. उद्या तरी ग्रेट करते माताजी. नक्की. चालेल, नक्की. धन्यवाद माताजी. मी तुम्हालाही नंबर पाठवते, तर प्लीज तुम्ही अन्वया माताजींशी संपर्क साधा.
आणि जे हो, काही हो. कोऑर्डिनेट करायचं त्यांना विचारा नक्की. चालेल धन्यवाद चालेल. हरे माताजी, कृष्ण धन्यवाद. माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. श्री राधे गोविंद. हरे कृष्ण. आपण सगळ्यांनी एकदा मंत्र म्हणूया. हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. कृष्ण हरे कृष्ण कृष्ण सर्वांना. हरे हरे. प्राची हरे माताजी राम कशी हरे आहे राम तब्येत? राम राम हरे हो हरे. आहे हरे बरे हरे. माताजी. अच्छा तब्येत बरं बरी आहे बरं. ना माताजी आता? हो हो. आहे आहे. अंजली माताजी तुम्ही हँड रेज केलेला का? अंजली माताजींना काही बोलायचंय? हरे कृष्ण. ते अनम्यूट होत नाहीत बहुतेक. हा मला असं वाटतं त्यांचं काय त्यांनी लिहिलंय. एक मिनिट चॅट मध्ये काहीतरी दिसत आहे. नाही वसुधा माताजींचं आहे. देवकी सुद्धा बरोबर देवकीला नाही देव मी जन्माच्या ते नाही वेळी सांगत. नाही हो, तुम्ही ज्या ते नाही वेळेस वसुधा विश्वरूप माताजी. दाखवलं श्रीकृष्णाने, बोला माताजी. श्रीकृष्णाने जेव्हा विश्वरूप दाखवलं ना, त्यावेळेस कुरुक्षेत्रावर अर्जुनाबरोबर भीम आणि हिडिंबेचा मुलगा पण होता ना, डोंगराच्या शिर होत तो. त्यांनी आहे पण का पाहिलं. तसं? त्याचा उल्लेख असा नाही. 5 भागवतात आहे ना, भागवतात आहे. मग ते वाचलं असेल तर नक्कीच असेल त्याचा उल्लेख. कारण कारण त्यांनी भागवतामध्ये सांगितलं अत्यंत अजून सखोल याच्यामध्ये आहे तर निश्चित हा. असेल निश्चित. कारण त्याला याच्यामध्ये त्याला- भगवद्गीतेत या 11व्या अध्यायात जो उल्लेख आहे तो देवी देवता अनेक संजय स्वतः आणि अर्जुन यांना हा. दाखवलेला आहे. नाही, तेव्हा त्याला वर दिला होता की रणांगणा कुरुक्षेत्र जे चालले ते तुला दिसेल, दिसेल. अच्छा आणि हे बरं. विश्वरूप कुरुक्षेत्रावर दाखवलेले. हे कुठे संदर्भ वाचलात माताजी? भागवतामध्ये कुठल्या हो. स्कंदामध्ये आहे? आता ते नाही मला आता बरं सांगता ठीक येणार, आहे पण हरकत तिथे नाही. वा. पण भागवतामध्ये आहे. पुढे काही हो गोष्टी हो, बऱ्याच म्हणजे सखोल त्यांनी ते याच्यामध्ये आहेत. पाहिलेले रूप. निश्चित असेल. आणि कारण माझं आणखीन पूर्ण एकाने वाचन नाहीये पाहिले, भागवताचं. हो बरोबर. आणखीन एकाने पाहिले, कोणी पाहिलंय माताजी? हनुमंतांनी पाहिलेले, कारण हा ध्वजावर हनुमंत होता, ध्वजावर हनुमंत. बरोबर. तर कपिध्वज त्यांनी पण कपिध्वज पाहिलेले. कपिध्वज. बरोबर बरोबर. हा, मग त्यांनी पण पाहिलेले, आणि पाहिलेले भीम आणि हिडिंबेच्या मुलांनी पण पाहिलेले. पाहिलेले बरोबर. याचा हा. उल्लेख आहे का भागवतात? हो धन्यवाद हो. माताजी. नक्कीच वाचनात आलं तर नक्कीच समजेल. हा. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. ठीक आहे आपण उद्या भेटू याच वेळेला. 12व्या अध्याय असेल. हो. मी रेकॉर्डिंग थांबवते.